मग एवढे सगळे आहेत ना तिकडे, उगो 2-3 वळी तिने केल्यात, बाकी सगळं मीच केलंय बर का. स्वागत करते. तर आज आहे रंगपंचमी आणि तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्रीचा सकाळपासून सुरू झालंय रंगपंचमी सारखेच सगळ्या प्रकारचे रंग आपल्या आयुष्यात एक विशिष्ट असं महत्व घेऊन येतात. म्हणजे प्रत्येक रंगाची एक खासियत आहे आणि ते सगळे रंग असणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. कारण की ॲट द सेम टाइम म्हणतो ना आपण की काळा रंग किंवा दुःख, तर ते आल्याशिवाय सुखाची पण किंमत कळते. तर ते सगळे रंग आपल्याला जगणं शिकवत असतात आणि तुमच्यासुद्धा आयुष्यात सुंदर अशा आनंदाचे रंग भरले जावत हीच आज आपण प्रार्थना करूया. आणि तुम्हाला मी दाखवते श्रीची काय लगबग चालली आहे रंग आणि त्या सगळ्या गोष्टीचं सकाळपासून त्याचं प्रिपरेशन चाललं आहे, तर ते थोडं दाखवते. आणि आज आपल्याला चिप्स पण करायचे आहेत, म्हणजे काल जे चिप्स केलेत ना आपण, तर ते आज वाळत पण घालायचे आहेत, त्यासाठी ते शिजवून घ्यायचे आहेत. तर मी अगोदर थोडंसं दूध वगैरे घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवते की काय काय चाललंय घरामध्ये. तर चला इकडे अरे बस बस रे बाबा ते निले पाले पुरे बस बस. अरे आम्हाला पिझ्झा चालू झाली का सुरुवात. तर हे बघा सीची कलर बघू श्री कुठे जाणार खेळ जाणार. बर जा धर रे धर त्याला धर धर श्रीला धर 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 तर या इथं पाहू शकता आपली छान पैकी याला उकळी आली आहे, आदण ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये आता मी मीठ टाकते थोडं आणि आपल्याला याच्यामध्ये टाकायचं ते म्हणजे आता चिप्स जे आपण रात्री ओव्हरनाईट भिजवलेले आहेत ते. तर हे आपण रात्री करून घेतलेले चिप्स आहेत तुरटीमध्ये, म्हणजे तुरटीच्या पाण्यात भिजत घातले होते. तर आता त्याच्यामध्ये आपण हे उकळायला टाकू. मला ना परवाच्या दिवशी थोडंसं हाताला भाजलेलं त्यामुळे भीती वाटायला जपून जपून नाही बघा हे असं झालंय इथं आणि इथं. आपल्या फॅमिली मेंबरनी काय म्हणले माहितीये का, ब्लॉग नाही आला तर हरकत नाही पण काळजी घे स्वतःची. दोन चटके फूड आले की काय तेल उडून आलं होत. आता ना हे सगळे चिप्स आहेत ना दोन बॅच होणार आहेत आपल्या, कारण की माझ्याकडे मोठं पातेलं नाहीये आणि त्यामुळे मग आता अजून एक बॅच आहे. तर ते दोन्ही पण शिजवून झाल्या की डायरेक्ट आता शिजल्यानंतर आपण म्हणजे दोन टप्प्यामध्ये होणार. दोन टप्प्यात कारण एवढंच एक आहे आता. हे पहिल्यांदाच वरती ठेवलंय कारण याच्या अगोदर ना म्हणजे एवढं मोठं काय शिजवायला आपण छोट्या छोट्या ह्याच्यातच करतोय समोरच्या गरज पडत नाही ना तेवढी. पुरवड्या वगैरे होते ना मागे पापड्या काकींकडून आणले चिरंजीव मूळ कोकण येत नाही तर जास्त भांडे नसले की असं अवघड होत आहे. लवकुळी फुटली छान हो एक ही टाकलाय हा
काय चाललंय इथं? आपल्याला चिप्स वाळत घालायचे, तिकडे ना बऱ्यापैकी कुत्रे वगैरे येतात. आणि आज रंगपंचमी असल्यामुळे ना कलर येऊ शकतात ना इथं, आणि कुणी नसल्यामुळे मग थोडस सेफ राहू शकत. शिवाय ऊन पण लागत नाही मला, आणि हवेने पण वाळतील. आणि आपल्याला ज्या टांगीला पाहिजे ना बरोबर दुपारी इकडे उडेल, तोपर्यंत वाळू घालणार दुपारी तुला सांगतो मी. बर ठीक, स्वप्न पडलं असेल. मला पण दुपारी स्वप्न पडणार आहे आता. बघू की मग. घरात राडा करू नकोस. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा खाल्लं पण पाहिजे की नाही? मी बॅच आहे, अजून एक बॅच बाकी आहे, तर ती येईल येतोपर्यंत शिजायला टाकले. मला वाटलं लालश्री मला मदत करेल, पण का करत नाहीये माहिती का तो सध्या. त्याला घरी बांधून ठेवले ना त्याला. आता चार वाजता, आता थोडस पाच आता चार वाजता खेळ तर नाराज झाला. त्या मोठ्या बटाट्याचे छान पडले. बघा टाइमपास कस कस टाइमपास नाही खात. हो त्यांचा टाइमपास व्हावा म्हणून एवढे एफर्ट्स पण घ्यावे लागतात ना. कलर कसा लावायचा त्या काय कुठला पिक्चर कधी मला कलरच नाही लावायचा. मी लावूनच गेला. अग माहितीये का आजच्या दिवशी आहे ना आपल्या प्रिय व्यक्तीला व्यक्तीकडूनच कलर पहिल्यांदा लावून घ्यावा लागतो. पण हा असं पण त्याच पिक्चर मध्ये बघितले. रिअल लाईफ मध्ये नसते का? कारण नुसते भांडणच असते ना. परंतु ह्या कलर लावल्यामुळे भांडण सगळे विसरतात ग, म्हणून असते बाकी काही नसते पाठीमाग उद्देश. कारण सगळ्याच्याच भांडण नवरा बायकोचे होते, तर त्यामुळे पहिल्यांदा कलर लागले की मग विसरून जायचं सगळे भांडणं, म्हणून पहिल्यांदा लावा. का एवढं होऊ दे तुझं? चिप्स च्या जवळ येऊन बसणार मी, कलर चिप्स वर पडतो. असं ते पडू दे, मला काय देणं घेणार. मी आहे की झालंय त्याचा दुसरा टप्पा आलेला आहे ना. होतो का इथं खाली म्हणजे थंड होतो. हो गरम आहे, बाहेरही बसलीस वार बसा. पुस्तक आणून देतो इथे वाचत बस, इथं जेवण आहे डबा आणून देऊ राखत बस. खुर्ची पण ठेवली इथं मस्त. बर मस्त. आमची बायको एवढ्या कष्टाने बनवायला लागली. टाइमपास करायला कष्टाने नाही, असं बारीक सारीक काम करत नसतो मी. मस्त हवा लागायला लागली आणि एन्जॉय करायला तिकडे. आता चहा मला आता खरं सांगू चहा पिऊ वाटायला लागली. आई चहा ना होणार आपला मला जेवढे सगळे आहेत ना तिकडे उगो दोन तीन वळी तिने केल्यात, बाकी सगळं मीच केलंय बर का. तर आज लय चिडवले वर्षाला मी. कस जाऊ दे झालेले चार बाजूला चार काय तर ओझे ठेवायला पाहिजे आपल्याला, नाहीतर ना उडून जाणार. आणि मस्त चार पाचच्या सुमारास काढूया पण पाच वाजता ना कमी झाल्यानंतर तेव्हा दाखवते मी कसे होतील काय नाही. पुढे तर काय आज रंगपंचमी आहे, तर
अजून काय बरंच आहे, खाणं पिणं ते झाल्यानंतर बघ काय असेल तर. आता फ्रेश व्हा, आंघोळ करा, चला. हा आणि इकडे बघा, वर्ष आता कुंड्याचा उपयोग करायला लागली, इकडे तिकडे उडून जाऊ नये म्हणून, है ना. आहेत तर ते थोडेसे काळे वगैरे खराब झालेले, ते दूध बसावं लागणार, त्यापेक्षा दोन कुंडा रोल करून खाल्लं वाटत. काय करतात बाळा एवढं? तर हा बलून मध्ये अगोदर कलर भरतोय आणि त्याच्या नंतर मग पाणी भरून येऊ का असला प्रकार चालू आहे. कशी आयडिया करतो बघा, कुणी सांगितलं तुला अशी आयडिया करायला? कसं वाटतंय अवतार बघून पोराचा? A few moments later. हॅपी रंगपंचमी. अयो माहितीये का, नुसतं दंगा. हॅपी रंगपंचमी तुला सुद्धा बाळा. हॅपी हॅपी पंचमी. आणि आपल्या युट्यूब फॅमिलीला, तुम्हाला पण खरंच लागला असेल बरं का प्रत्येकाला एवढं प्रेमाने लावलंय आमच्या बाळाने. तर बघा, आज ना बाहेर बोलवलंय आपल्याला रंगपंचमी खेळायला. मी जस्ट तोंड दाखवून येणार आहे, कारण थोडस नाराज होऊ शकतात म्हणून थोडस सगळ्यांना आपलं आरामात शिस्तीत लावून येऊ आपण. आणि हा, श्री मात्र खेळ धमाल करेल, श्रीचे बाबा धमाल करतील आणि मी शूट घेईन. आणि हे मी पण नाही खेळणार, चला थोडस लावू दे. पिवडी लावतो की थांब. काय काय हळू लावा, हळू लावू. बस बस बस. हा बघा, का पनूला पकड, पनूला पनूला इकडे मॅचिंग मॅचिंग आता म्हणाला. आज दिवसभर मांड पोरगी असं कडायला पाहिजे होत. चला या कि खूप आगाव आहे, हे बघितलं का रंगवलं बाग म्हणून तुला इकडे तिकडे चालायचं एवढं थोडंफार. तर तुझा फ्रेंड आहे का? सकाळी तुमची आठवण निघाली होती. कधी असलो तरी रंगपंचमीला सोबत येतो. पुरीला लाव, लाव भरपूर लाव. पाणी लावलेत त्यामुळे मग थोडासा प्रॉब्लेम येतोय, त्यामुळे वॉइस ओव्हर करावं लागत. व्हायचंय बघा थोडस शॉर्टबट स्वीट खेळायचं म्हणून आलेलो आणि धिंगाणा अजिबात केलं, अगदी शिस्तात लावलं एकमेकाला. पण तरी पण सेलिब्रेशन छान झालंय, घरी गेला सात आठ डिरेक्टली आपण कंटिन्यू. मग कसं वाटलं?
यावेळेस असं वाटलं नव्हतं की आम्ही असं एन्जॉय केलं की नाही, पण एकदम शिस्तीमध्ये व्यवस्थित कुठल्याही पाण्याचा वापर केलेला नाही, सगळ्यांनी व्यवस्थित हे केलं, आणि विशेष म्हणजे हे नॅचरल कलर आहेत, असे काही खराब कलर नाहीत की नाही, पाणी पण नाही, हो कपड्याने पुसले तरी कलर निघून जातात हे, तर चला पाणी वाचवणं खूप गरजेचं आहे. पाण्याची बऱ्याच भागामध्ये टंचाई निर्माण आहे, आमच्या मराठवाड्यामध्ये पाण्याची काय अवस्था आहे आम्हाला चांगलं माहिती आहे, त्यामुळे आम्ही शक्यतो अवॉइड करतो पाणी वेस्ट करणं वगैरे. कलर पुसल्यास लगेच निघाले हा, थोडं गळ्याला वगैरे पुसायचं राहिलंय, पण ते पुसलं की निघून जाते सगळं, कपड्यावरचे तर झटकलं की लगेच निघाले, पूर्ण भरला होता. बर आहे ना, तर ते कलर जे असतात ना केमिकल युक्त, दरवर्षी पाण्याने खेळतात अगं, त्या पाण्याच्या वेळेस मी शक्यतो घरी येते तरी वरतून पाईप टाकतात, पण ह्या वेळेस का फक्त असंच खेळ नाही, पाणी लईच वाटलं होत ना जरा वेळाने, एवढं नारळ पाणी संपवून धुवून घेते मग नंतर चेहरा व्यवस्थित, म्हणजे कुठे थोडाफार राहिला असेल तर ते निघून जाईल. आणि चिप्स आपले असे झाले, आता हे काढून घेऊन ह्याला आणखी एक ऊन द्यायची गरज आहे, कारण सावलीत वाळलेत हे, तिकडे ऊन आलं नाही, पण तिकडे का घातले नाही, आज कलरचा दिवस असल्यामुळे लहान मुलं वगैरे आता श्री आता श्री आणि बाहेर गेला आमच्या बरोबर चाललेला, पण त्याचे मित्र ते म्हणायला लागले थोडा वेळ खेळू द्या काकी म्हणून, जाऊ दे एकच दिवस असते कुठे, आणि हे आता भरून घेऊन उद्या आणि एकदा वाळवतो, आणि मग परत एखाद्या ब्लॉग मध्ये तळून पण दाखवतो कसे झालेत ते, उपासाचं टेन्शन मिटलं. आणि मागच्या वर्षी थंडाई बनवली होती आम्ही मस्त अशी, आणि शिवाय भजी वगैरे केलती, तर आज पण करायची, कारण की रंगपंचम म्हणलं की थोडस असं चटपटीत भजी रेग्युलर वाली नाही करायची, उडदाची करायची, त्यासाठी उडदाची डाळ अगोदरच भिजत घातलेली आहे मी, मग थोड्या वेळाने ती वाटून मिक्सरला घेऊन मग भजी बनवताना मी दाखवेनच तुम्हाला. कपडे वगैरे चेंज केलेत मी, थोडं चेहरा ते धुतलाय, आणि इथं दिसत असेल तुम्हाला उडदाची डाळ भिजत घातली आहे, म्हणजे याचे वडे पण छान होतात आणि भजी पण भारी होते, पण भजी अगदी छोट्या साईजची असते त्यामुळे क्रंची लागते मस्त, तर चला आता हे मिक्सरला डाळ आपण वाटून घेऊ. उडदाचं पीठ इथं दळून घेतलंय, त्याच्यामध्ये हळद घातली आहे, हिरवी मिरची, थोडस चवीनुसार लाल तिखट घातलंय, जास्त पण नाही, कारण स्त्रीला पण आवडतात ही भजी, मागच्या वेळी एकदा केली तेव्हा सगळ्यांना खूप आवडलेली, त्यामुळे म्हटलं की आता आपण पुन्हा एकदा करूया, आणि आज तर रंगपंचमी आहे आणि तो खूप भिजून आलाय स्त्री, आम्ही जरी कोरडी होळी खेळली असेल ना तो खूप भिजलेला, त्यामुळे मग आता इथे कढीपत्ता पण मी छोटा छोटा असा कट करून घेतलाय. कढीपत्त्यानं वास किती भारी लागला इथे कढीपत्त्याचा आहे ना, गावरण्यानं थोडेसे याच्यामध्ये जिरे घातले, आणि वा भजी म्हटलं की लागतोच बरोबर, तर आता मी मस्त हातावर चोळून घेते, आणि मला वाटतं पोटाचं डायजेशन साठी वा चांगला असतो, आणि स्पेशली जेव्हा हरभऱ्याची डाळ असेल ते मध्ये, आणि तसंही उडदाची डाळ पण थोडीशी का जडच असते पचायला, आता वा हातावर मस्त चोळून घेतलं, तो पण टाकलाय. भजी करून घेऊ आपण मस्त, आणि गोल गोल सोडायचे म्हणे बघू जमतात का मला. तर मस्त आज उडदाची भजी खायला मिळणार आहे, तर कोणी कोणी ट्राय केलं मला सांगा, मला अगोदर टेस्ट एवढी भारी लागेल वाटलं नव्हतं, पण आता आमच्या घरात सगळ्यांनाच हे आवडायला लागलं, आपल्या रेग्युलर भजी पेक्षा खूप टेस्ट लागतं, आणि ते थोडस असं ना मोटाड क्रंची, क्रंची लागतात ते मस्त, छोटी छोटी बनवले ते एकदम बारी, नाही ते कापुडापर्यंत असे छान मध्ये पर्यंत हे होतात, म्हणजे पैकी पहिला घाणा झाला आपला, तर बघा एकदम क्रंची क्रिस्पी. चला आता बाकी पण एवढे सारे आहेत, तर बराच वेळ लागणार आहे, मी पटापट हे गरमागरम जे झाले ते स्त्रीला सर्व करते, आणि नवीन घाणा काढून घेते, आणि सगळीच भजी करून घेते, आणि रिव्ह्यू सगळ्यांचा देईनच मी तुम्हाला. तर छान तांबूस लालसर असे काढलेत मी, कारण की असे भारी लागतात, एकदम येल्लो काढले ना तर ते तितके जास्त असे फ्राय होत नाहीत आतपर्यंत. सगळ्यांचा रिव्ह्यू घेऊ आपण, आणि बाकीचे मी नंतर काढते. ऐका बघ
शी पाणी प्यायला गेलाय जरास त्याचा रिव्ह्यू बघू तत्पूर्वी यांचा बघू कारण हे अशा गोष्टी ना इंट्रोड्यूस करणारा माणूस आमच्या घरात त्यांना खूप असे चटपटीत पदार्थ आणि फुडी असल्यामुळे मग मला कधी माहित नसतात त्या सुद्धा डिश ते मला फॉरवर्ड करतात की बघ हे कसं वाटतंय ते छान आहे ना श्री पोळत गाव पिल्लू खाऊन बघ हे फोड घ्यायला म्हणजे पोळणार नाही असे दोन भाग करायचे तू बघ हो बघते की मस्त एक नंबर आले वर्ष फुंकून देऊ नको नको तू खाऊन बघ ना बस खाली कस झालंय छान छान आवडलं आवडलं खूप छान आणि तुम्हाला छान पैकी आमचे भजी झाले घ्या हो मस्त झालेत बघा एकदम ना माहिती का हे त्यापेक्षा सुद्धा भारी त्याला कमीत कमी सांबर पण असते नाही मला काय म्हणायचं करंची असल्यामुळे जास्त छान लागत हे की नाही आणि सांबर आहे ना त्यात चटणी वगैरे सोबत असते तर याला काहीच सोबत नाही सॉस सोबत भारी आणखी लागेल ना सॉस असेल तर सॉस आणि शेंगदाणी चटणी असते आणि हिरवी मिरची होय हिरव्या मिरच्या तळू का मग ह्याच्यासोबत हो आता तळू एक बाकीचे अजून राहिलेत ना ते करूया गरम गरम जरा सगळेच म्हणजे कुणीच कुणाला सोडून खायला बसावं लागलं गॅस करून चला आता बाकीचे राहिलेले मी तळून घेते बघा तिघे तिघे एन्जॉय करायला लागले ते चांगला व्यायाम माहिती अरे आजी पण तेवढंच भारी खेळ तिकडे रे का बर का बरं उठायचं नाही ब्लॉग खूप मोठा होतोय त्यामुळे मग या नोटवरच हा ब्लॉग मी तेच थांबवते यांचा रिव्ह्यू राहिलाच त्याशिवाय ब्लॉग पूर्णच होत नाही जबरदस्त झालाय खरं सांगतो आणि रेग्युलर बजेट खाऊ वाटत नाही ते मी खाल्ल्यानंतर नादकुळा कोल्हापुरी भाषेत आहे बघा चला या नोटवरच आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते रंगपंचमी अगदी शॉर्ट बट स्वीट अशी आम्ही साजरी केली सगळी काळजी घेऊन प्रिकॉशन्स घेऊन आणि तुम्ही सुद्धा म्हणजे कसं असतं बघा बऱ्याचदा रंगामध्ये भंग पडतो किंवा खूप दुर्घटना पण घडतात त्यामुळे जपून आपण सण साजरे केले पाहिजेत हा तरी मेसेज शेवटी देऊ इच्छिते कारण आपण जोश मध्ये खूप काही गोष्टी हातून घडून जातात आणि परत पश्चाताप होतो की तिथं काळजी घेतली असती तर हे झालं नसतं आणि विशेषतः लहान मुलांची काळजी खूप साऱ्या दुर्घटना होतात त्यामुळे आणि मोठ्यांच्या सुद्धा खूप म्हणजे कसं एकमेकाला लावण्याच्या ह्याच्यात कसले तसं होऊ नये यासाठी नेहमीच प्रत्येक सण आहे ना याची जबाबदारी घेऊनच साजरा करायचा हो बरोबर तर चला सण पण साजरा झाला पाहिजे आणि आनंद तर मिळाला पाहिजे प्लस काही दुखापत वगैरे नको व्हायला एवढंच बाकी काही नाही आई तर यावेळी तिकडे आलीच नाही आईला इथंच लावलेलं आईच्या कलर तसाच आहे आणि काकी वगैरे सगळे म्हणाले की आई का आले नाही पण आईचा गुडघा थोडा जास्त चमकतोय म्हणजे कालपासूनच तर ते म्हणले की नको जरा वातावरण बदललं की ते लगेचच हे व्हायला होते तर या नोटवरच आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते कसा वाटलाय तुम्हाला सांगा आवडला का रंगपंचमीचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि होप की तुम्हाला ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनवर हिट करा म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील चला तर मग भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय जिजाऊ जय शिवराय.